नमस्कार. मी सरकारी माध्यमिक शाळा गुंजी शाळेची सहशिक्षिका छाया गवाळकर. आज आपण एक नवीन पाठाची ओळख करून घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, जर आपण प्रत्यक्ष मोजमाप न करता एका देवळाची उंची मोजू शकतो काय? तसेच पिरॅमिडची उंची सुद्धा शोधू शकता का? प्रत्यक्ष मोजमाप न करता तुम्ही कुतुब मिनारची उंची काढू शकता काय? पर्वताची उंची मोजू शकता काय? तसेच प्रत्यक्ष मोजमाप न करता तुम्ही नदीची रुंदी काढू शकता काय? तुम्ही इमारत व टॉवरमधील अंतर काढू शकता काय? तर हे सर्व या सर्व प्रश्नांचं उत्तर आपणाला आपण त्रिकोणमितीमध्ये मिळणार आहे. या पाठामध्ये मिळणार आहे. त्रिकोणमितीचा परिचय. तर त्रिकोणमितीचा शोध हिप्पार्कस या ग्रीक शास्त्रज्ञाने, जे एक ॲस्ट्रॉनॉमर, जिओग्राफर आणि तसेच एक गणितज्ञ आहेत, यांनाच त्रिकोणमितीचा संस्थापक म्हणून गणले जाते. त्रिकोणमिती हा शब्द ट्रिग्नॉमेट्री या ग्रीक शब्दापासून घेतला आहे. ट्राय म्हणजे 3, ग्नो म्हणजे बाजू आणि मेट्री म्हणजे मापन होय. म्हणजेच त्रिकोणातील 3 कोन आणि 3 बाजू या संबंधीचा अभ्यास म्हणजेच त्रिकोणमिती होय. आता इथे स्मरण करा काटकोन त्रिकोण, पायथागोरस प्रमेय आणि पायथागोरसची त्रिके. काटकोन त्रिकोण म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर त्रिकोणाची आकृती आली असेल. काटकोन त्रिकोण म्हणजे काय? त्यामध्ये एक कोन किती असतो? 90 अंशाचा असतो. हा ABC हा काटकोन त्रिकोण आहे. कोन B हा 90 अंश आहे आणि AC हा काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे. BC हा पाया आणि AB ही काय आहे? उंची आहे. आता आपण त्रिकोणमितीची त्रिके पाहूया. तर ABC या काटकोन त्रिकोणामध्ये AC हा कर्ण, BC हा पाया, AB ही उंची आहे. तर इथं तुम्हाला 3-3 संख्यांची जोडी दिली आहे. जर आपण 2 संख्या घेतल्या, त्यांचे वर्ग केले आणि बेरीज केली असता आपणाला काय होते? पुढील जी संख्या आहे ती त्याच्याशी समान असते. यालाच आपण त्रिकोणमितीची त्रिके असे म्हणतात. आता इथं उदाहरण पाहूया. 3, 4 आणि 5 या संख्यांची जोडी. तर इथं 3 4चा वर्ग अधिक 3चा वर्ग बरोबर किती होतात? 5चा वर्ग. म्हणजेच 4चा वर्ग बरोबर 16 अधिक 3चा वर्ग बरोबर 9. 16 आणि 9 यांची बेरीज म्हणजे 25. 25 येते म्हणजेच हा 5चा वर्ग आहे. तसंच पुढील उदाहरण पाहूया. 6, 8 आणि 10. येथेच 6चा वर्ग अधिक 8चा वर्ग म्हणजे 6चा वर्ग 36 अधिक 8चा वर्ग 64 यांची बेरीज केली असता आपणास 100 मिळतात. 100 म्हणजेच किती? 10चा वर्ग. तिसरं उदाहरण आहे 12, 9 आणि 15. 12चा वर्ग अधिक 9चा वर्ग बरोबर बरोबर किती? 15 म्हणजेच किती? 12चा वर्ग 144 अधिक 9चा वर्ग 81 बरोबर 225 म्हणजेच किती? 15चा वर्ग. पुढील उदाहरण आहे 16, 12 आणि 20. 16चा वर्ग अधिक 12चा वर्ग बरोबर 20चा वर्ग. 16चा वर्ग म्हणजे किती? 256 अधिक 12चा वर्ग 144. या सर्वांची बेरीज केली असता ती 400 येते म्हणजेच 20चा वर्ग होय. तर अशाच प्रकारे पुढील संख्यांच्या जोड्यांचे सुद्धा आपल्याला काय मिळतात? त्रिकोणमितीची त्रिके मिळतात. आता इथं आपण काटकोन त्रिकोण पाहूया. या काटकोन त्रिकोणामध्ये ABC या काटकोन त्रिकोणामध्ये कोन C हा काय आहे? थिटा आहे. आणि या थिटा कोन C म्हणजेच थिटाच्या विरुद्ध बाजू कोणती आहे? AB. आणि कोन C या थिटाच्या संलग्न बाजू आहे BC. तर आता इथं याचा वापर आपण पुढे या त्रिकोणमितीमध्ये करणार आहोत. तर त्रिकोणमिती मध्ये या ABC या काटकोन त्रिकोणामध्ये कोन C ला अनुसरून आपण काटकोन त्रिकोणाच्या बाजूंची शक्य असलेली गुणोत्तरे लिहूया. तर यामध्ये बघा बाजू आहे AB अपॉन AC म्हणजेच आपण मागील ह्याच्यामध्ये पाहिलेलं आहे. AB म्हणजेच काय आहे? विरुद्ध बाजू, BC म्हणजे संलग्न बाजू आणि AC म्हणजे कर्ण. तर इथं साइन थिटा, AB अपॉन AC साइन थिटा म्हणजेच काय आहे? ही कोणती? कोन C ची विरुद्ध बाजू भागिले कर्ण आहे. दुसरा क्रमांक
यामध्ये कॉस थिटा म्हणजे काय आहे? BC भागिले AC म्हणजेच काय आहे ते? संलग्न बाजू भागिले कर्ण आहे. क्रमांक 3 टॅन थिटामध्ये AB भागिले BC म्हणजेच काय आहे इथं? विरुद्ध बाजू भागिले संलग्न बाजू. कॉसेक थिटा म्हणजेच AC अपॉन AB. या AC अपॉन AB मध्ये म्हणजेच काय आहे ते? कर्ण भागिले विरुद्ध बाजू. पुढे आहे सेक थिटामध्ये काय आहे? AC भागिले BC. कर्ण भागिले संलग्न बाजू. कॉट थिटा म्हणजे काय आहे? BC भागिले AB. BC म्हणजे काय आहे? संलग्न बाजू आणि AB हे काय आहे? विरुद्ध बाजू. तर अशा प्रकारे आपण याचा उपयोग करून हे त्रिकोणमितीची 6 गुणोत्तरे लिहितो. साइन थिटा, कॉस थिटा, टॅन थिटा, कॉसेक थिटा आणि सेक थिटा आणि कॉट थिटा. तर या साइन थिटा, कॉस थिटा, टॅन थिटा, कॉसेक थिटा आणि सेक थिटा, कॉट थिटा यांना त्रिकोणमितीची गुणोत्तरे असे म्हणतात. तर आज आपण इथे त्रिकोणमितीशी संबंधित असलेली 6 गुणोत्तरे पाहिली. धन्यवाद.